हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण चमचमीत बटाटा वडा पाहणार आहोत। बाहेर रिमझिम पाऊस पडतोय आणि बटाटा वडा खायला कुणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतो, पण तो जास्त तेलकट असल्यामुळे खायला टाळाटाळ करतात। आता इथे नाही करावं लागणार, कारण आपण हा बटाटा वडा फक्त अर्धा चमचा तेलात बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेत, 2 ग्लास पाणी टाकले। आता हे बटाटे उकडून घेऊ। बटाटे शिजतायत तोपर्यंत बटाट्याची भाजी बनवण्यासाठी जे साहित्य लागतं ते बघून घेऊ। इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं असे कट करून घेतलेत, म्हणजे त्याची छान टेस्ट उतरती भाजीत। कोथिंबीर घेतली खूप सारी, 8-9 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 2-3 तुकडे आल्याचे घेतलेत, अर्धा चमचा जिरे घेतलेत आणि 1 कुडी लसणाची घेतली। आता आपल्याला इथे लसूण, जिरे, आलं आणि हिरवी मिरची हे छान बारीक करून घ्यायची। इथं मी ठेचा बनवून घेतलाय। भाजीचं साहित्य काढून घेतले, तोपर्यंत आपले बटाटे पण उकडलेत। आता हे बटाटे काढून घेते मी कुकरमधून, असे अर्धे कट करून घेते, म्हणजे पटकन थंड होते अशा पद्धतीने। आणि आता ह्याची साल काढून घेते मी। बटाट्याची साल काढून घेतली। आता हे बटाटा असाच हाताने कुस करून घेते, चांगला कुस करायचा आहे। तुम्ही हवं तर मॅशरने करू शकतात। पाहू शकतात बटाटा छानपैकी मी कुस करून घेतलाय। इथं गॅसवर कढई मांडली, कढई गरम झाली, त्याच्यात आता 1 चमचा तेल टाकते। तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकते। मोहरी छान तडतडून द्यायची, म्हणजे ते दादा खाली कचकच लागत नाही। मोहरी छान तडतडली, आता त्याच्यात अर्धा चमचा जिरे, थोडासा हिंग, कढीपत्ता आणि हा ठेचा टाकते। छान परतून द्यायचं। भाजी छान झाली तरच बटाटा वडा छान होतो। लगेच त्याच्यात कोथिंबीर टाकते, त्याच्यात आता पाव चमचा हळद टाकते, मिक्स करून घ्यायचं। आता त्याच्यात हा बटाटा टाकायचे। आता चवीनुसार मीठ टाकते, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर परत, आणि चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे भाजी चांगली झाली तरच बटाटा वडा छान होतो। भाजी छान परतली, आता पाहू शकता। मी गॅस बंद करते आता आणि काढून घेते परत त्या ताटातच। ही मी भाजी काढून घेतली आणि आता थोडी अशी सुट्टी करू, म्हणजे थंड होईल पटकन। आता तोपर्यंत बटाटा वड्यासाठी लागणारे बॅटर बनवून घेऊ। इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, ही घरच्या डाळीचंच बेसन पीठ आहे। त्याच्यात चवीनुसार मीठ टाकते, अगदी पाव चमचा हळद टाकते, जास्त पण नाही टाकायची, नाही तर जास्तच पिवळे धमक कलर येतो वड्याला। ह्याच्यात पाव चमचा लाल तिखट टाकते, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकतात, नाही टाकलं तरी हरकत नाही। अगदी चिमूटभर सोडा टाकते खाण्याचा। हे आधी असंच कोरडं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं। हे पाहू शकतात, अशा पद्धतीने मिक्स करून घेतलंय, अजिबात गाठी नाही राहिल्या, आणि हे अशा पद्धतीने ठेवलंय, जास्त घट्ट नाही जास्त पातळ पण नाही।
अशा पद्धतीने बनवून घ्यायचं। आता भाजी थंड झाली चांगली, ह्याच्या आता छोटे छोटे गोळे बनवून घेते। लिंबा एवढे जास्त मोठाले पण नाही बनीत, आपल्याला छोटे छोटेच बनायचे। तर हे अशा पद्धतीने इथे असे छोटे छोटे ह्याचे बनवून घेतले। आणि आज कढईत नाही तळणार मी, गॅसवर आप्पे पात्र मांडले, त्याच्यात थोडं थोडं तेल टाकायचं। ह्याच्यातलं पण राहतं तेल, थोडं थोडंच तेल टाकलंय। चमच्याने थोडं तेल सगळीकडे पसरून घेते अशा पद्धतीने। पाहू शकतात अशा पद्धतीने केले बॅटर। आता त्याच्यात हा टाकते बटाटा वडा आणि छान लावून घ्यायचं। आणि अशा पद्धतीने एक्स्ट्राचं असं बेसन पीठ काढून टाकायचं। आणि आल्हाद आपल्याला आता ह्याच्यात सोडायचं आहे अशा पद्धतीने। अशाच पद्धतीने दुसरा सोडून घेते। एक्स्ट्राचं बेसन पीठ असं थोडं तिरका चमचा करून काढायचं अशा पद्धतीने। अशाच पद्धतीने सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे। ह्या अशा पद्धतीने सर्व वडे सोडून घेतलेत मी ह्याच्यात आप्पे पात्रात। गॅस मिडियमच ठेवलेला आहे। आता 2 मिनिटांनी लगेच मी असे पलटून घेते चमच्याच्या साहाय्याने। पाहू शकतात किती छान कलर आलाय। अशा पद्धतीने सर्व पलटून घेते, चमच्याने असं हे करायचं। हे अशा पद्धतीने पाहू शकतात किती छान निघत आहेत पण, आणि किती छान कलर आलाय। हे अशा पद्धतीने सर्व पलटून घेतलेत। आणि आता हे पण 2-3 मिनिटं चांगले तळून घ्यायचे आहेत आपल्याला। पाहू एकदा चेक करून खालच्या साईडने तळलेत का, छान तळलेत पाहू शकतात। आता हे मी परत थोडे पलटीते। पाहू शकतात किती छान कलर आलाय। मी काढून घेते आता। पहा किती छान सगळ्याच पूर्ण साईडनी सगळीकडून पहा किती छान तळलाय मस्त। आणि तेल पण किती कमी लागतंय, अगदी अर्ध्या चमच्यातच तळून होतोय। तशाच पद्धतीने मी राहिलेली पण बनवून घेतले। पाहू शकतात किती छान झालाय, सगळ्या बाजूंनी किती छान तळलाय पाहू शकतात। आणि कुणी म्हणणार पण नाही आप्पे पात्रात बनवलाय। आणि तेलकट तर पाहू शकतात अजिबात तेलकट नाही झाला। तुम्हाला एक फोडून दाखवते मी, पाहू शकतात किती छान झालाय, एकदम खुसखुशीत आणि मस्त आतपर्यंत तळलाय छान। अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा। आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका।